आज कृषी दिन आणि या कृषी दिनाच्या निमित्ताने एक असं अत्यंत महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे की ज्यांनी सिंधुदुर्गातलं पहिलं पेटंट घेतलेलं आहे आणि ते आहे कासरल वांगी या नावाने. हे व्यक्तिमत्व आहे अनिल सावंत यांनी आणि यांच्या सहकाऱ्यांनी मिळून कासरल वांगी नावाचं पेटंट घेतलेलं आहे की जे सिंधुदुर्गातलं प्रथम पेटंट आहे. एकूणच शेतीवरती पूर्णपणे आपली उपजीविका चालवणारे अनिल सावंत यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सावंत साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा संपूर्ण कोकण सर लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन. नमस्कार. कारण अभिनंदन. सिंधुदुर्गामध्ये पहिला पेटंट घेणारी जी कोणी व्यक्ती असेल किंवा जो कोणी ग्रुप असेल तो तुमचा आहे. त्यामुळे पुन्हा एक वार अभिनंदन की सिंधुदुर्गातून असं काहीतरी होऊ शकते हे देखील एक वेगळी ओळख सिंधुदुर्गाची आता जगासमोर गेलेली आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा असं विचारेन की आधी कासरल वांगी ह्याचं जे पेटंट तुम्ही घेतलं ती तुम्हाला कशी सुचली कल्पना, की अगोदर डोक्यात होतं आणि आपल्याला करायचं होतं आणि त्याला पुढे नेण्यासाठी कोणी व्यक्ती मिळत नव्हती, कसं काय झालं हे कासरल पेटंटचं एकूणच काम? नाही, हे कासरल वांग हे आमचं गावठी म्हणजे जातीचं आहे आणि कित्येक वर्ष म्हणजे वडिलोपार्जित आमच्याकडे ह्याचं बियाणं आहे आणि दरवर्षी आम्ही हे करतो, तयार करतो. तर दापोलीचे काही कृषी अधिकारी तिकडून आले होते. मग त्यांनी सांगितलं हे कुठचं आहे, तर म्हटलं आमचं हे वडिलोपार्जित आहे. मग त्यांनी बोलले ह्याच्यावर तुम्ही काय रिसर्च वगैरे त्यांनी केला आणि ते बोलले की तुम्ही ह्याचं पेटंट घ्या आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा पुढे फायदा होऊ शकतो. मग त्यांनी बरेच 2020 पासून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होतो. मग त्यांनी त्याच्यावर आमच्याकडून बी नेऊन त्याच्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया करून त्याने ते आम्हाला नंतर त्याचा रिपोर्ट दिला आणि त्याची अप्रूव्ड त्यांनी दिल्लीला केलं. बरं. आणि नंतर आम्हाला त्याचं पेटंट मिळालं. बरोबर. पण वांगीच का, म्हणजे ही कासरल वांगी म्हणून जे काही तुम्ही पेटंट घेतलं, कासरलची वांगी अशी महत्त्वपूर्ण किंवा त्याची काय वैशिष्ट्य काय आहेत त्या वांग्याची? नाही, हे एक ऑर्गॅनिक टाईप आहे. ह्याच्यात कुठचंही केमिकल फवारलं जात नाही. इतर वांगी आहेत त्यांना भरपूर प्रमाणात केमिकल फवारलं जातं. हे आम्ही ऑर्गॅनिक प्रमाणे ह्याच्यात केलं जातं आणि याला चविष्ट आहे. एक प्रकारची त्याला चव वेगळी आहे किंवा भारताचं वांग असं ह्याची एक ओळख आहे आणि हे आमच्या ह्या सिंधुदुर्गातच मिळतं. बाकी इतर ठिकाणी याचं कुठेही उपलब्ध नाही आहे. बरोबर. आता जसं तुम्ही कासरल वांगी ह्याचं पेटंट घेतलं, माझ्या माहितीप्रमाणे आपण जर पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर कुरुंदवाडची वांगी की ही कृष्णाकाठची वांगी ही खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे कृष्णाकाठची वांगी म्हटली की अगदी ती नुसती म्हणजे त्याच्यासाठी लोकांची खूप म्हणजे घेण्यासाठी खूप गर्दी असते. कासरल वांग हे जे आहे पेटंट की जे सेंद्रिय आहे पूर्णपणे सिंधुदुर्गातलं आहे, याचं आता जास्तीत जास्त त्याला मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी किंवा ते जास्तीत जास्त मार्केटमध्ये येण्यासाठी तुमचे आता काय प्रयत्न आहेत जास्तीत जास्त प्रसिद्धी होण्यासाठी? याचं आता आम्ही बियाणं मोठ्या प्रमाणात तयार करणार आणि ती वेगवेगळ्या कंपन्या येतील त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट करून ते मार्केटमध्ये विकण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण 700 ग्रामचं वांग किंवा 600 ग्रामचं हे पहिलंच आमच्या इथे आहे. अच्छा. ह्याच्यापेक्षा मोठी वांगी कुठे मिळूच शकत नाही, असं याचं वैशिष्ट्य आहे. बरोबर. आता जेव्हा या प्रमाणात तुम्ही जेव्हा कासरल वांग जेव्हा नावारूपास आणलेलं आहे, आपण जेव्हा बघतो की शेतीकडे लोकांचा आता तरुणांचा कल फार कमी होत चाललेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही देखील कोल्हापूरमध्ये एकेकाळी नोकरी करत होतात आणि ते सगळं सोडून तुम्ही सिंधुदुर्गात आपल्या गावी आलात आणि तुमची जी काही 15 एकर शेती आहे ती तुम्ही शेतीचा पूर्णपणे वापर करता आणि तुम्हाला लागणारं सगळं त्या शेतीतून पिकवता. काय आहे अनुभव, कसं आहे? कारण किफायतशीर नाही शेती असं म्हटलं जाते, तुम्ही काय सांगाल? नाही, शेती करायला मुळात पहिली आवड लागते काय, आणि आता मीडियावर आपल्याला वेगवेगळ्या माहिती मिळतात त्याप्रमाणे सर्च करून मला एक त्याच्या नॉलेज मिळालं. मी वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे झाडं लावलेली आहेत किंवा आम्ही वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला करतो आणि तो मार्केटमध्ये विकतो, त्याच्यातून 4 पैसे मिळतात काय, आणि हे एक आनंदही मिळतो आणि एक पैसा पण मिळतो. त्यामुळे ह्याच्यात आम्ही जास्त इन्व्हॉल्व झालेलो आहे आणि तरुणांनी ह्याच्यात यावं, कारण आपण संपूर्ण प्रकारे शेतीवर पैसा कमवू शकतो. वेगवेगळे आता त्याच्यात बांबू लागवड असेल, केळी लागवड असेल, काजू
आंबा हे जर आपण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात विकलं तर 4 पैसे आपल्याला मिळू शकतात. पण तरुणाने ह्याच्यात जास्त इन्व्हॉल्व व्हावं असं माझं तर मत आहे. बरोबर. आज आपण सिंधुदुर्गातले तरुण जर बघितले तर नेहमी असं म्हटलं जाते की नाही, आताच्या काय तरुणांना कमी पैशात कमी वेळेत जास्ती पैसे अशा पद्धतीचं काम पाहिजे, किंवा शेतीकडे जाण्याचा कल, किंवा पूर्वी आपल्याकडे आपण बघायचो गुरांच्या मागे म्हणजे गाई गुरांना घेऊन जाणारे भरपूर गुराखी आपल्याला अनेक माळांवरती भेटत असत, परंतु ती संख्या देखील कमी झाली आहे. आज मुलं दिसतात आपल्याला पण ती मोबाईलमध्ये गर्क असतात. अशा वेळेस जर शेती किफायतशीर शेती जर होत असेल तर आपल्याकडचे ह्या पड जमिनी ज्या पडलेल्या आहेत, कित्येक वर्षानुवर्ष शेती करायची सोडून दिलेली आहे, अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल? तरुणांनी जास्तीत जास्त आपलं जी जमीन असेल ती डेव्हलप करून वेगवेगळ्या प्रकारची तिथे पिकं किंवा झाडं लावून 4 पैसे कमावे असं माझं तर मत आहे. नक्कीच. आता जसं कासरल वांगी, कासरलची वांगी म्हणून जेव्हा तुम्ही पेटंट घेतलं, एका वेगळ्या नवीन उमेदीने किंवा वेगळ्या आशेने आता लोक तुमच्याकडे बघायला लागलेली आहेत. कासरल वांग्याचं जसं पेटंट घेतलं तसं आणखीन काही वेगळं कासरलची काही वैशिष्ट्ये आहेत का की ज्याचं पेटंट होऊ शकते किंवा त्याचं वेगळेपण वैशिष्ट्य होऊ शकते? असं बरंच आहेत. आमच्या गावात केळीची लागवड आम्ही केलेली आहे. तर एक गावठी केळी म्हणून एक माझ्याकडे जात आहे काय, ती म्हणजे एक मनुष्य जर ती 1 डझन 2 डझन एका वेळी खाऊ शकतो अशी जी चवीची आहेत, त्याचं पण मिळू शकतं. किंवा असं भरपूर झाडं आहेत, पण तिथपर्यंत आम्हाला पोचता आलं पाहिजे, त्याचे प्रयत्न आता आमचे चालू आहेत. बरोबर. आता हे जे वांग्यांचं जसं हे आहे जास्ती म्हणजे हे वांग्यांचं आपण असं म्हणतो की प्रत्येक प्रदेशाचं एक वेगळं असं वैशिष्ट्य असते, तसं कासरल वांग्यांचं आहे. परंतु हेच वाण किंवा ही रोपं समजा एखाद्याने नेऊन दुसरीकडे लावली म्हणजे दोडामार्ग तालुक्यात लावली असं आपण गृहीत धरूया, तर तीच चव आणि तोच म्हणजे तेच वजन किंवा तोच हे मिळू शकतो का? काय तुमचं काय म्हणणं आहे? कोकणात कुठेही लावलात तरी त्याची ती क्वालिटी आहे तीच राहील. फक्त घाटावर गेलं तर त्याचं सांगू शकत नाही काय, कारण केमिकल फवारावं लागेल, कारण ते क्लायमेट वेगळं आहे, आमच्याकडेचं वेगळं आहे. बरोबर. त्यामुळे कोकणात इव्हन गोव्यापर्यंत लावलं तरी त्याचं ते होऊ शकतं चांगल्या प्रकारे. अच्छा, असं तर माझं मत आहे. बरोबर. आता वांग जर म्हटलं तर वांग हे म्हणजे एक जनरल भाजी आहे. काय नसेल तर वांगा आणि बटाटा हा तर कुठे ना कुठेतरी मिळतो. मग ह्याची पॉप्युलॅरिटी अजून वाढायला पाहिजे म्हणून तुमचे काही प्रयत्न आहेत? जसं आता तुम्ही म्हणालात की भरताचं वांग किंवा वांग भाजून त्याचं हे केलं जाते, अशा भरीत केलं जाते किंवा भाजी केली जाते, अशा पद्धतीने त्याचं म्हणजे जास्तीत जास्त ह्याचं प्रोपगंडा व्हावा, त्याची माहिती व्हावी म्हणून तुमचे काही प्रयत्न आहेत का? नाही, आता आम्ही काय करतो त्या सीझनला आम्ही मित्र परिवार कोण असेल त्यांना त्याची भाजी बनवून देणं किंवा भरीत कसं बनवतात अजून कोणाला ते माहिती नाही, ते घाटावर प्रकार माहिती आहे, म्हणजे भाजून त्याचं भरीत वगैरे बनवलं जातं, ते असं आम्ही मित्रपरिवाराला देतो आणि त्याच्यामुळे त्यांना पण माहिती मिळाली, ते पण आता त्याप्रमाणे त्याची म्हणजे घरी बनवतात. आता चालू आहे कुठच्या हॉटेलला आम्ही सांगितलेलं असं असं बनवा म्हणून, ते चालू आहे त्यात प्रयत्न, बघू आता. नक्कीच. एकूणच तुम्ही शेतीवरती पूर्ण तुमचं म्हणजे इतर तुमचा व्यवसाय काहीच नाहीये, म्हणजे शेतीपूरक व्यवसाय जे आहेत तेच आणि शेती याच्यातूनच तुमच्या पूर्ण कुटुंबाची आणि तुमची गुजराण होत असते. म्हणजे निश्चितच जर एखाद्याने जर ठरवलं की शेतीमध्ये आपल्याला भवितव्य घडवायचे तर ते सहज आहे, फक्त त्याला थोडंसं थांबावं लागते, पेशन्स लागतात. मग ह्या पेशन्सच्या बाबतीत किंवा हे आहे म्हणजे आजच झाड रोवलं म्हणजे लगेच त्याला उद्या फळं लागणार नाहीयेत हे तर निश्चितच आहे. मग ही जी काही पेशन्स हा जो काही मिळवायला पाहिजे तो कशा पद्धतीने मिळवावा किंवा काय असं काय तुम्ही सल्ला द्याल तरुणांना की काय त्यांनी करावं? शेती तुम्हाला एक समजा चालू केलात एक 4-5 वर्ष तुम्हाला काही मिळणार नाही, तुम्ही त्याच्यात म्हणजे मिळेल ते खर्च करावे लागणार, पण पुढे त्याचा बेनिफिट चांगला आहे. समजा नारळ लावले किंवा काजू लावले, एक 4-5 महिन्याने वर्षांनी त्याचं इन्कम चालू होणार तुम्हाला, त्यासाठी थांबावं लागेल. काय एकदम तुम्हाला झटपट श्रीमंत होता येणार नाही आणि शेतीत कसं तुम्हाला पाहिजे तेवढंच मिळेल, जास्त काय मिळू शकत नाही. काय असं आहे शेतीचं. परंतु जे असेल ते शाश्वत असेल, चांगलं असेल आणि आनंददायी असेल, कोणाचं बर्डन नाही की बाबा 24 तास आपण किंवा 8 तास नोकरी, हे केव्हाही आपण म्हणजे आपल्या शेतात जाऊ शकतो, काम करू शकतो,
हा एक आनंद मिळू शकतो. बरोबर, नक्कीच. आता कासरल वांग्याचं तर तुम्ही पेटंट मिळवलेलंच आहेत. अजूनही काही गोष्टींचं पेटंट मिळवण्यासाठीचे तुमचे प्रयत्न असतील भविष्यामध्ये. त्याच्यासाठी आमच्या संपूर्ण कोकण स्टार लाईव्हच्या परिवारातर्फे तर मी तुम्हाला शुभेच्छा देतेच. परंतु त्याचबरोबर जास्तीत जास्त तरुण या शेतीकडे वळावेत. किमान तुमच्या गावातले, तुमच्या आजूबाजूच्या परिसरातले लोकांनी जे काही कामधंद्यानिमित्त आपली शेती पट टाकून मुंबई पुण्याकडे गेलेले आहेत, त्यांना परत येण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने आवाहन कराल? नाही, माझा संपर्क हा प्रत्येकाशी असतो आणि प्रत्येकाला मी शेतीबद्दल माहिती देत असतो. आणि कोणाला जर त्याच्याबद्दल माहिती अधिक पाहिजे असेल तर त्यांनी केव्हाही मला कॉन्टॅक्ट करावं आणि कसं करायचं, काय करायचं ह्याच्याबद्दल मी त्यांना पूर्ण माहिती देऊ शकतो. बरोबर, नक्कीच. अनिल सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे जे काही कासरल वांगी याचं जे पेटंट मिळवलेलं आहे ते खरंच आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या दृष्टीने अत्यंत भूषणावह अशी ती गोष्ट आहे. वांग्याचं आणि पेटंट हे जेव्हा मिळवलं जाते आणि ते देखील आपल्या कासरलसारख्या एका छोट्याशा गावातून, तेव्हा सगळ्यांचेच डोळे ह्या कासरल गावाकडे लागलेले आहेत. आणि कासरल गावातल्या अनिल सावंतांसारख्या शेतकऱ्यांनी शेतीच्या किफायतशीर उत्पन्नामधून आपला जो चरितार्थ चालवलेला आहे त्यातून सिंधुदुर्गातल्या तरुणांनी निश्चितच बोध घेणं आवश्यक आहे. भविष्यामध्ये आपल्या आजूबाजूला जी काही पड शेती आताशी पडलेली आहे ती न राहता ती पुन्हा पहिल्यासारखी सुजलाम सुफलाम होईल, याच्यासाठी अनिल सावंतांसारखी माणसं ही आदर्श आहेत. आणि त्यांच्या आदर्शावरती, त्यांच्या पावलाती पाऊल ठेवून जर काही तरुण आत्तापासून कामाला लागले तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना निश्चितच ह्याचे अत्यंत चांगले असे दृश्य परिणाम दिसू शकतील. सावंतसाहेब, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमच्या या छोट्याशा प्रवासाबद्दलची खूप सुंदर अशी माहिती दिलीत. तुम्हाला आमच्या संपूर्ण कोकण स्टार लाईव्हच्या परिवारातर्फे मी शुभेच्छा चिंतिते आणि तुमच्या या शेती या ध्येयाने पुन्हा एकदा तेवढ्याच जोमाने पुढे घेऊन जाण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद. नमस्कार.